नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मुळी प्र डांगरी तालुका अंबनेर जिल्हा जळगाव। या मक्याच्या प्लॉटमध्ये आपण अंकुरचा डेमो दिलेला आहे। एका बॅगेला लावलेला आहे आणि एका बॅगेला लावलेला नाही, तर कसा कसा रिझल्ट आला आपण शेतकऱ्याशी चर्चा करू। नमस्कार दादा। नमस्कार। आपलं नाव? नितीन बबनराव पाटील। गाव? मुळी। तालुका? अंबनेर। जिल्हा? जळगाव। आपला मोबाईल नंबर? 94033-87606। बरं, आपण मक्याचे जे बॅग लावले दोन, एका बॅगेला आपण अंकुरचा वापर केलेला आहे आणि एकामध्ये केलेला आहे, तर कसा रिझल्ट आला ते तुम्ही सांगा। ज्या जिथं आपण अंकुर लावलेलं आहे ना, बरं, तो मका एकदम मस्त उतरलेला आहे। बरोबर, चांगलं उतरलं, त्याला क्वालिटी चांगली त्याची। बरोबर, त्याची जर्मिनेशन व्यवस्थित झाली, व्यवस्थित झाली, उगम क्षमता, उगम क्षमता चांगली आणि वाढ पण चांगली। बरोबर, मर वगैरे त्याच्या? मर बीर काही नाही त्याच्यात। आणि जे आपण लावलेलं नाही त्याच्यामध्ये काय फरक झाला? त्याच्यामध्ये थोडीशी वाढ कमी आहे। बरोबर, हो, आणि थोडासा प्युअर सर दिसतो। बरोबर, म्हणजे क्वालिटी नाही त्याला, क्वालिटी नाही इकडे, क्वालिटी दिसत नाही। म्हणजे तुम्हाला किती बरं, म्हणजे तुम्हाला समाधान वाटतं का? अंकुर मला अंकुर लावल्याने 90% समाधान आहे। वा वा वा, म्हणजे तुम्ही समाधानी आहात। हो, तर तुम्ही शेतकऱ्या मित्रांसाठी अंकुर वापरलं पाहिजे का नाही वापरलं? नाही, अंकुर तर प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे। बरोबर, आता तुम्ही अंकुर वापरलं तर पुढे आता तुम्ही नेमाशक्ती वापर करणार आहेत का? हो, मग नेमाशक्ती वापर करणार आहे ना। बरोबर, त्याचा बरोबर, धन्यवाद।